महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा आहे, इथे वेडवाकडं कराल ना, चौरंग करून घरी पाठवीन. राज ठाकरे की मुंबई और ठाणे की सभा के बाद महाराष्ट्र की राजनीति सिर्फ धर्म तक ही सीमित रह गई है. हनुमान चालीसा, अजान, लाउडस्पीकर, मानो इन सब के अलावा कोई भी मूलभूत मुद्दे है ही नहीं. अब ऐसे में सभी की निगाहें राज ठाकरे की औरंगाबाद में होने वाली सभा पर थी कि राज ठाकरे क्या बोलेंगे, किन मुद्दों पर बोलेंगे और कैसे बोलेंगे. राज ठाकरे पूरे रंग में अपना भाषण दे ही रहे थे कि उसी बीच पास की ही एक मस्जिद से अजान की आवाज़ आई. तब राज ठाकरे भड़क गए और सीधे सीधे पुलिस प्रशासन को धमकी दे डाली. म्हणून सांगताय ना, त्या सुप्रीम कोर्टाच्या नियमामध्ये माझी पोलिसांना नम्र विनंती आहे, जय सभेच्या वेळेला हे बांग जर सुरू करणार असतील, आपण आत्ताच्या आत्ता ताबडतोब तोंडात बोळा कोंबावा. ह्यांना जर सहज सरळ मार्गाने जर समजत नसेल तर बघ त्याच्यानंतर महाराष्ट्रात काय होईल मला माहिती नाही. इथे जे कोणी पोलीस अधिकारी असतील तर आम्ही सांगतोय आत्ताच्या आत्ता जाऊन हे पहिल्यांदा बंद करा. इतना ही नहीं, राज ठाकरे ने अपने भाषण में कहा कि 3 तारीख ईद के बाद सभी मस्जिदों के बाहर मेरे सभी कार्यकर्ता हनुमान चालीसा का पाठ लाउडस्पीकर पर पढ़ेंगे. 4 तारखेपासून ऐकणार नाही. माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जिथे जिथे यांचे लाऊडस्पीकर लागतील त्यांच्या समोर दुप्पट आवाजाने तिथे हनुमान चालीसा तुमची लागलीच पाहिजे. और उन्होंने बंद शब्दों में कह दिया, अभी नहीं तो कभी नहीं. इसका मतलब यानी सीधे सीधे राज ठाकरे ने महाराष्ट्र में दंगे कराने की ठान ली है. हम तो अब यही कह सकते हैं, औरंगाबाद और मुंबई की महानगर पालिका की सत्ता के लिए शायद राज ठाकरे कुछ भी कर सकते हैं. सैयद असलम, ब्यूरो रिपोर्ट, गली मीडिया, औरंगाबाद. आज ही परिस्थिती आहे, अभी नहीं तो कभी नहीं. 4 तारखेपासून ऐकणार नाही. माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जिथे जिथे यांचे लाऊडस्पीकर लागतील त्यांच्या समोर दुप्पट आवाजाने तिथे हनुमान चालीसा तुमची लागलीच पाहिजे. विनंती करून जर समजत नसेल तर आमच्या समोर दुसरा पर्याय उरत नाही. आणि माझं एक म्हणणं आहे या बाबतीत, त्यांना जर समजा सरळ भाषेमध्ये समजत नसेल ना तर एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन देत. अजिबात शांत बसता कामा नये तुम्ही. हे जर या पद्धतीने वागणार असतील, यांना जर सरळ सांगून जर समजा समजत नसेल तर महाराष्ट्राच्या मनगटामध्ये काय ताकद आहे ना ही यांना एकदा दाखवावीच लागेल. की बिलकुल मागचा पुढचा काही विचार करू नका, हे भोंगे उतरले गेलेच पाहिजेत. सगळ्या धार्मिक स्थळांवरचे, मग उद्या मंदिरांवरचे असतील तरी उतरले गेले पाहिजेत, पण ह्यांचे उतरल्यानंतर